मॉर्निंग फ्रेंड्स, आय एम इम्रान सर. एससी फॅमिली या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मी स्वागत करतो. 2 मिनिट का ज्ञान या सिरीजचा हा सेकंड व्हिडिओ आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण न्यू रेशो शॉर्टकट पद्धतीने कसा कॅल्क्युलेट करायचा हे शिकणार आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, ही मेथड तुम्ही रिटायरमेंट ऑफ पार्टनर किंवा डेथ ऑफ पार्टनर या चॅप्टरसाठी यूज करणार आहे. कारण ॲडमिशन ऑफ पार्टनरमध्ये आपल्याला खूप सारे मोठे फॉर्म्युले यूज करावे लागतात, त्यानंतर रेशो मिळत असतो. आपण बघा, डेथ ऑफ पार्टनर किंवा रिटायरमेंट ऑफ पार्टनरमध्ये न्यू रेशो जर कॅल्क्युलेट करायचा तर काय करणार. फॉर एक्झाम्पल, ए बी सी हे 3 पार्टनर्स आहे आणि यापैकी सी ची डेथ होत आहे किंवा रिटायरमेंट होत आहे. तर यानंतर ह्या फर्मचा न्यू रेशो काय असेल, या 2 पार्टनरचा न्यू रेशो काय असेल. तर पार्टनर कोण राहणार आहे, ए आणि बी. आता यांचा न्यू रेशो काय असणार आहे, तर सिम्पली आपल्याला सीचं कॅन्सल करून टाकायचं आहे आणि राहिलेला जो रेशो आहे तोच आपला न्यू रेशो असणार आहे. म्हणजे 2:2 हा आपला न्यू रेशो असणार आहे. ओके, खूप सिंपल आहे. बघा, जर इथे समजलं नसेल तर ह्या एक्झाम्पलमध्ये समजू. सपोज एक्स वाय झेड हे 3 पार्टनर्स आहे आणि वाय ची काय होत आहे, डेथ किंवा रिटायरमेंट होत आहे. तर या कंडिशनमध्ये या एक्स आणि झेडचा न्यू रेशो काय असेल, तर काय करणार, वायचा जो रेशो आहे तो कॅन्सल करणार आणि राहिलेला जो रेशो आहे म्हणजे 4:1 हाच न्यू रेशो असणार आहे. इतक्या सिंपल पद्धतीने आपण न्यू रेशो कॅल्क्युलेट करू शकतो. ॲडमिशन ऑफ पार्टनरमध्ये आपल्याला खूप सारे फॉर्म्युले यूज करावे लागतात, त्यानंतर न्यू रेशो मिळतो. पण रिटायरमेंट ऑफ पार्टनर किंवा डेथ ऑफ पार्टनर यामध्ये आपण या टाईपमध्ये न्यू रेशो कॅल्क्युलेट करू शकतो. होप सो तुम्हाला ही मेथड समजली असेल, ही शॉर्ट ट्रिक कळली असेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके, हॅव अ गुड डे. थँक्यू.